सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राइब करून आयकॉनचे बटन दाबा। तब्बल 24 वर्षांनी रंगणार तटकरे विरुद्ध घोसाळकर सामना। शिवसेना व राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाकडून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले। आई सोमजाई देवीचे दर्शन घेऊन दोन्ही उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज भरले। यावेळी दोन्ही पक्षाकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं। तटकरे व घोसाळकर हा सामना 24 वर्षांनंतर श्रीवर्धन मतदारसंघात पाहावयास मिळणार आहे। सुनील तटकरे यांनी मतदारांनी दिलेल्या संधीचा उपयोग चांगल्या प्रकारे केला आहे। आपल्या मतदारसंघात निधी उपलब्ध करून अनेक विकासकामे केली आहेत। तर घोसाळकर यांना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने श्रीवर्धन मतदारसंघात उमेदवारी देण्यात आली आहे। त्यांना श्रीवर्धन मतदारसंघातील मतदार कसे स्वीकारतील हे येणारा काळच ठरवेल। महाराष्ट्र 24 आवाजसाठी रामचंद्र घोडमोडे, श्रीवर्धन, रायगड। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राइब करून आयकॉनचे बटन दाबा।